श्रीलंकेत गेल्या अनेक दिवसांपासून वाढत्या महागाई विरोधात आंदोलनं सुरू आहेत. 1948 मध्ये श्रीलंकेला ब्रिटन पासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आतापर्यंतचं हे सर्वात गंभीर आर्थिक संकट असल्याचं म्हटलं जात आहे. आर्थिक संकटाच्या वावटळीत सापडलेल्या श्रीलंकेतील आंदोलनानं आता हिंसक वळण घेतलंय. श्रीलंकेचे पंतप्रधान महिंदा राजपक्षे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. दुसऱ्या बाजूला राष्ट्राध्यक्ष गोटाभाया राजपक्षे यांनी कार्यालय सोडावं यासाठी जनतेकडून दबाव टाकला गेला. तर आता गोटाभाया राजपक्षे यांच्या वडिलोपार्जित घरासह सत्ताधारी पक्षाच्या 15 अधिक सदस्यांची घरं आणि कार्यालयं आंदोलनकर्त्यांनी जाळली आहेत. हिंसा वाढल्यानं राष्ट्राध्यक्ष गोटाभाया राजपक्षे यांनी सोमवारी म्हणजेच 9 मे रोजी रात्री 2 दिवसांसाठी कर्फ्यू लागू केला होता. सोबतच पंतप्रधानांच्या सरकारी निवासस्थानाबाहेर आंदोलनकर्त्यांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न लष्कर आणि पोलिसांकडून केला गेला. यावेळी पोलिसांना हवेत गोळीबारही करावा लागला. देशभरात सुरू असलेल्या हिंसेदरम्यान झालेल्या गोळीबारात एका खासदाराचा मृत्यूही झालाय. तर साधारण 190 अधिक लोक आतापर्यंत जखमी झाल्याची माहिती आहे. दरम्यान मीडिया रिपोर्ट्सनुसार महिंदा राजपक्षे यांनी आपल्या सरकारी निवासस्थानाजवळ दिलेल्या भाषणात म्हटलं होतं की ते कोणत्याही आव्हानाला घाबरत नाहीत. या भाषणानंतर त्यांच्या समर्थकांनी आंदोलनकर्त्यांवर हल्ला करण्यास सुरुवात केली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर देशभरात अनेक ठिकाणी आंदोलनाला हिंसक वळण लागलं. महिंदा राजपक्षे यांच्या समर्थकांच्या वाहनांवरती हल्ले झाले. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या मालमत्तेचीही अनेक ठिकाणी तोडफोड केली गेली. काही ठिकाणी जाळपोळ झाल्याच्या घटनांचीही नोंद झाली आहे. तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याविषयीच्या अधिक सविस्तर माहितीसाठी bbcmarathi.com ला नक्की भेट द्या.